आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। महाड शहरातील इमारतीची कामे मोठ्या प्रमाणात सुरू असल्याने त्यांच्या दर्जाविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झाले। शहरातील प्रभात कॉलनी येथील स्मशानभूमीलगत असलेल्या एका इमारतीलगत विहीरची भिंत कोसळल्याची घटना घडली आहे। शहरातील 10 वर्षापूर्वी बांधकाम करण्यात आलेल्या इमारतीमधील विहिरीचं काम सुरू होतं। मात्र काम करताना योग्य ती खबरदारी न घेण्यात आल्यानं शिवम गृहनिर्माण संस्था डी विंगला धोका निर्माण झाला आहे। विहिरीची भिंत कोसळल्यानं या इमारतीमधील 18 कुटुंबातील 78 सदस्यांना नगरपालिका प्रशासनाकडून तात्काळ हलवण्यात आलंय। 4 वर्षापूर्वी तारिक गार्डनची भीषण दुर्घटना घडली होती, त्याची पुनरावृत्ती होती की काय अशी भीती वाटू लागल्यानं बिल्डर लॉबी विरोधात संताप व्यक्त करण्यात येत आहे। या घटनेची माहिती मिळताच सर्वपक्षीय नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी धाव घेत रहिवाशांना आधार दिला। नितेश लोखंडे, कोकणसाद लाईव्ह, महाड, रायगड। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाड चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।